महाविकास आघाड़ी सरकार ने ओबीसी के राजनीतिक आरक्षण की हत्या कर दी है, इसलिए महाराष्ट्र आघाड़ी सरकार के विरोध में भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा ने 23 मई 2022 को जिला कलेक्टर कार्यालय के पास एक दिवसीय प्रतीकात्मक उपवास किया। ओबीसी को आरक्षण न देने की वजह से आज महाराष्ट्र आघाड़ी सरकार के विरोध में भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चा ने कलेक्टर कार्यालय के पास एक दिवसीय प्रतीकात्मक उपवास किया है। मांग की गई है कि आगामी चुनाव बिना ओबीसी संरक्षण के न कराए जाए। वर्धा सांसद रामदास तड़स, भाजपा वर्धा जिलाध्यक्ष सुनील गफत, विधान परिषद विधायक डॉ रामदास आंबटकर, वर्धा विधायक पंकज भोयर, आरवी विधायक दादाराव केचे, हिंगणघाट विधायक समीर कुनावार, पूर्व सांसद सुरेश वाघमारे, भाजपा प्रदेश सचिव राजेश बकाने, ओबीसी मोर्चा के संजय गेट, अविनाश देव, किशोर दिघे, अतुल तारले, मिलिंद भिंडे, महिला मोर्चा जिलाध्यक्ष वैशाली येरावार, वरुण पाठक सहित भाजपा के सभी पदाधिकारी और विभिन्न मोर्चा और आघाड़ी उपस्थित थे। महाराष्ट्रामध्ये जनतेच्या भरोशावर निवडून आलेलं सरकार नाकर्ते सरकार म्हणून सिद्ध होत असताना विविध आंदोलन या राज्यामध्ये या नाकर्ते सरकारच्या माध्यमातून होत आहेत। सरकार असून सर्वसामान्य माणसाला तो ओबीसी घटक असो, शेतकरी असो, शेतमजूर असो, इतरत्र सर्वसामान्य माणसांना न्याय देण्याच्या दृष्टीनं हे सरकार अपयशी ठरलेलं आहे। सरकार असून या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र उद्धवजी ठाकरे साहेब 2.5 वर्षानंतर मंत्रालयामध्ये दाखल झालेत। या लोकांनी अथक परिश्रमातून हे सरकार निवडून आणलं, भारतीय जनता पार्टीला धोका देऊन उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री झालेत। त्या सर्व लोकांना आश्चर्य वाटलं की उद्धवजी ठाकरे या देशात या राज्याचे मुख्यमंत्री झाले असताना सर्वसामान्य माणसांना ओबीसी समाजाला इतरत्र सर्व समाजाला न्याय मिळेल, परंतु तो भ्रम ठरलेला आहे। आज देशामध्ये जे वातावरण ओबीसी संदर्भात ओबीसींना न्याय मिळेल ही भावना, राजकीय आरक्षण मिळेल या भावनेतूनच हे लाक्षणिक उपोषण नाही लाजस्तव या सरकारचं ओबीसीच्या बाबतचं जे धोरण ठरलेलं आहे आणि त्या धोरणाच्या माध्यमातून ओबीसींना न्याय कसा मिळेल ही भावना आजच्या या लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून आहेत। मात्र ओबीसी समाज आतुरतेनं वाट पाहत आहे की या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वात हे महाआघाडीचं जे सरकार आहे, तीन तिघाळी सरकार आहे, या तीन तिघाळी सरकारच्या माध्यमातून ओबीसींना राजकीय आरक्षण मिळेल ही भावना त्यामध्ये निश्चितच आहे। परंतु या राज्यामध्ये जे सरकार आहे यांना ओबीसीचं काही घेणं देणं नाही, सर्वसामान्य माणसाला न्याय मिळेल।